पण काही ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे डोळ्यात साठवून घेऊया सगळं. इथे एस टी येणार आहे, हा आपल्या आणि हे बघा, हे कणकवली स्टेशन आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता सकाळची वेळ वाजले तर मला वाटतं 6:30 पावणे 7 झाले असतील. चांगलं असं उजळले, चूल पेटवले आणि चुलीपुढे जरा बसले, शेक घेते. थंडी भरपूर आहे, खूप गारठ्याला झाले. आत्ताच घरात सगळी झाडलोट केली आणि ते बाहेर येऊन बसले. कुणालचे बाबा गेले आंघोळीला. म्हणजे आजचा आपला शेवटचा दिवस नाही म्हणणार मी. आता थोड्या वेळाने आपल्याला निघायचं आहे मुंबईला जायला. म्हणजे असं खूप वाईट वाटतं आहे, जाऊच नाही इकडनं असं झालेलं आहे मनामध्ये. पण काय करावं. म्हणजे मगाशी बोलता बोलता कुणालच्या बाबांना बोलली मी की आपण कॅन्सल करूया का, जायचं राहूया का येतेच. म्हणजे असे मनामध्ये विचार येतात की इथून जाऊ नये, पण काही ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे जावं लागते. चला पटापट सर तयारी करायची. सगळ्यात आधी पाण्यावर सगळं भरून ठेवायचं आहे आणि नंतरला मग निघायचं थोड्या वेळाने. मला वाटतं साधारण 8:45-9च्या दरम्यान निघणार आहोत. बघूया किती वाजता जायचं होतं ते. गुड मॉर्निंग. आता निघायचं आहे आपल्याला. कसं वाटतंय? फीडबॅक द्यायचा, गावी येऊन कसं वाटलं 2 दिवस. गावी येऊन 2-5 महिन्याची एनर्जी मिळेल ना 2 दिवसामध्ये. बरं वाटलं, खूप बरं वाटलं. 2 दिवस काढले आम्ही, पण इतकं छान वाटतं ना आम्हाला. आता जरा बागेचा फेरफटका मारतो म्हणजे अजून एनर्जी येईल. आता ही चहाची पात वगैरे तयार झाले ते सगळं काढून घेतो. हे झाड पण काढायला पाहिजे. हे बघ जंगली वाढलं आहे बघ ते. हे बघ हे वालं. तुम्ही पण बघून घ्या जरा बाग वगैरे आपली. आता पुन्हा एकदा ना जायच्या आधी झाडांना पाणी वगैरे घालायचं आहे. तर आता पाणी लावणार ना तेव्हा बघूया. केळ पण काढायची आपली, ती बधी खाली आहे ना, ती घेऊन जायची आपल्याला. आणि बाकीच्या अजून काही तयार नाही झाल्या, त्याला अजून टाईम आहे भरपूर. आणि एक गोष्ट तुम्हाला मी परत दाखवते. हा केळी जेव्हा बांधला ना त्या पूर्ण अशा झाकलेल्या होत्या. त्यावेळेस काय त्या लहान होता की नाही. आता साईज वाढत वाढत चाललं, त्या आपोआप हा कपडा जो आहे तो खुलत चाललेला आहे. असं आहे ते बघा. इथे पण सेम तसंच. चला जे काय आहे ते जरा जमा करूया. हा ऊस पण काढायचा आहे ना. मग अशी एक राऊंड मारला मी आंघोळीच्या आधी. डोळ्यात साठवून घेऊया सगळं. अळूची पानं पण आहेत, ती काढूया का थोडीशी. ठेव जमण्यावर ठेव, मी घेते म्हणजे का धुता येईल. मग ते भरपूर आहे ना चायची पात. चला पटाट पाणी पण भरायचं आहे आम्हाला. फाडला सगळा. केळीला धार कशी लागते, पण ते ह्याला धार लागत होती. केळीला चुकीच्या दिशेने पकडलंय म्हणून तसं होतं ते. हा आकार नाही ठेवू शकत.
घे थोडंसं. किती वेळानं लागलं 2 तास लागले. हां एवढंच आहे. तर झालं बघा, सर्व तयारी झाली, सगळं सामान घेतलं आणि आता निघालो आम्ही. कुणालच्या बाजारात आतमध्ये दरवाजावर लॉक करतात. काय झालं आहे, सामान आहे भरपूर आणि आपल्याला चालत चालत जायचं आहे. एस टी पकडायचे. आता लेफ्ट राईट करत निघूया. मंदिरात जायचं आहे. कुणालच्या बाबा म्हणतात मंदिरात पण जाऊया, म्हणजे वाटेतच आहे ना. बघूया आता कसं जमते ते, कारण सामान भरपूर आहे आपल्याकडे. खूप मोठी जड पिशवी आहे. आता जाईपर्यंत इकडनं चालत 10 ते 15 मिनटं जाणार. त्याच्यामुळे कसं जमते त्याप्रमाणे बघणार आणि ठरवणार. चला निघूया. ही एक बॅग आपली, ह्यात पण सगळं आपलं काढलं ना बागेतलं काय काय ते पॅक करून ठेवलं आहे. ती पाण्याची बॉटल आणि ह्यात सगळं केळी. ही एक सगळ्यात मोठी जड बॅग आहे. आता हे शेवटचं म्हणजे परत यायचं आहे, पण परत बघत राहायचं. चला निघूया. ती पिशवी त्यातच जाऊ दे. ही पर्स माझ्याकडे हवी. नाही माझी पर्स माझ्याकडे. ती बॅग माहिती आहे कशासाठी घेतले, की असं वाटलं की खूप जड आहे, मग त्या पिशवीमध्ये आपण अर्ध करू शकतो सामान असं. हां चला चला चला. हां चला चला निघूया. नंतरला ब्लॉगिंग करूया. घामाघूम झालो आम्ही दोघं पण. हे बघा कुणालचे बाबा दमलेत आणि बसलेत. हे आपलं इथे सामान ठेवलेलं आहे. इथे एस टी येणार आहे. हा आपल्या घरी जायची वाट ही. आणि हा बुरंबावडे म्हणून गाव आहे. इकडनं एस टी येणार. इकडनं येणार ना एस टी, इकडून येणार आहे आणि इकडून जाणार ती तरळ्यामध्ये. दमले कुणालच्या बाबा, मी पण दमली चालून चालून. त्यात हे ओझं, श्वास घेतात. पाणी जाऊ प्यायला. रिक्षा आले तर रिक्षाने जाणार, नाहीतर मग एस टी. जे ऑप्शन म्हणजे जे पहिला येईल ते. टेम्पो आला हा बघा, तो चाललाय गावात. तर 15 ते 20 मिनटं वाट बघितल्यानंतर एस टी आली. आता शूटिंग करणं कठीण होतं, कारण सामान भरपूर होतं आपल्याकडे. त्याच्यामुळे एस टीचा प्रवास करून आम्ही तरळ्यामध्ये पोचलो. तरळ्यामध्ये आम्ही तिथे चहा नाश्ता केला आणि पुन्हा आपल्याला जायचं होतं कणकवलीला. म्हणजे कणकवलीवरनं आपल्याला ट्रेन पकडायची होती. तर नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर म्हणजे एस टीची वाट बघणार होतो, पण एस टी आता कधी येते काय माहीत नव्हतं. त्याच्यामुळे ह्या ज्या शेअरिंगच्या वगैरे रिक्षावर असतात ना, ट्रॅक्सवर असतात, त्याच्यात जाऊन बसलो. पण त्यांना भरपूर वेळ जाणार होता. तर शेअरिंगवाले म्हणाले की आम्हाला जवळजवळ 1 ते 1.5 तास जाईल, म्हणजे सीट पूर्ण होईपर्यंत. त्याच्यामुळे पुन्हा आम्ही मग त्या शेअरिंगच्या गाडीतून उतरलो आणि पुन्हा गेलो तरळ्याच्या स्टँडमध्ये. आणि तिथे आम्हाला लगेच एस टी मिळाली. एस टीमध्ये बसलो, कणकवलीला पोचलो. पुन्हा कणकवलीला उतरल्यानंतर इथे रिक्षा केलेली आहे आणि रिक्षातून आम्ही आता निघालो आहे कणकवली स्टेशनला. तर मनामध्ये असा विचार आला होता, गाडी असती तर बरं झालं असतं, म्हणजे गाडी आणायला हवी होती. पण काय झालं ताईंनो, आपल्या की नाही गाडीचं काम निघालेलं आहे. म्हणजे टायर आहेत ना खराब झालेत गाडीचे, मागचे टायर. त्याच्यामुळे गावी आता गाडी आणणं रिस्क होतं. त्याच्यामुळे आम्ही गाडी आणलेली नाही आहे, नाहीतर आमचा प्रवास आहे ना गाडीतूनच होतो. आणि फायनली आम्ही कणकवली स्टेशनला पोचलो. एक 5 मिनटाचाच रस्ता आहे याच्या स्टॉपपासून. कणकवलीच्या डेपो आणि तिथून 5 मिनटातच म्हणजे कणकवलीला आपण चालत पण जाऊ शकतो. पण आता ओझं होतं म्हणून आम्ही चालत नाही, म्हणजे रिक्षाने बरं पडेल. स्टेशनला गेलो, तिकीट काढली कुणालच्या बाबाने पटकन. आणि महत्त्वाचं काय तर ट्रेन लागली होती, म्हणजे 5 मिनटामध्ये ट्रेन येणार होती. पटकन एक 5 मिनटामध्ये आम्ही त्या जनरल डबा आहे तिथे पोचलो आणि 2 मिनटातच ट्रेन तिथे आली. ट्रेनमध्ये बसलो आम्ही. शूटिंग करणे अशक्य, कारण गर्दी भरपूर होती ट्रेनमध्ये. बसायला सीट मिळाली हे नशीब. तर असा सगळा प्रवास करून यायचं होतं मुंबईला. अजिबात इच्छा नव्हती मुंबईला यायची. म्हणजे असं मनामध्ये येत होतं की असं काहीतरी व्हावं की कॅन्सल न व्हायला पाहिजे.
जाणं आपलं मुंबईमध्ये, असे विचार आहे ना माझ्या मनामध्ये येत होते. म्हणजे मनाविरुद्ध राहावं लागतं आहे हे तुम्हाला मी सांगते. आज तुम्हाला माझ्या बोलण्यावरनं वगैरे किंवा चेहऱ्यावरनं माहीत पडतं असेल. झाला फायनली प्रवास करून आम्ही पोचलो दादर स्टेशनला. खूप थकलो होतो. म्हणजे पोचेपर्यंत आम्हाला 12 वाजले. आता म्हटलं ह्याच्या पुढे शूटिंग करणं शक्य होणार नाही. म्हणजे अशी परिस्थिती झाली होती. इतकं थकायला झालं होतं आम्हाला आणि त्यात परत हे ओझं होतं ते वेगळं. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय सर्वांना.